स्वाध्याय इयत्ता 9वी, विषय भूगोल, पाठ 7वा, आंतरराष्ट्रीय वार रेषा. प्रश्न पहिला. खालील आकृतीत वेगवेगळ्या गोलार्धांतील 2 चौकोन दिले आहेत. दोन्ही चौकोनांच्या मधून आंतरराष्ट्रीय वार रेषा जात आहे. एका चौकोनात रेखावृत्त, वार व दिनांक दिला आहे. दुसऱ्या चौकोनातील वार व दिनांक ओळखा. 150° पश्चिम रेखावृत्त, सोमवार 15 ऑगस्ट, सकाळचे 10. 150° पूर्व रेखावृत्त, आंतरराष्ट्रीय वार रेषा. दुसऱ्या चौकोनातील वार व दिनांक, मंगळवार 16 ऑगस्ट, सकाळचे 6. 80° पश्चिम रेखावृत्त, 170° पूर्व रेखावृत्त, रविवार 25 डिसेंबर, दुपारचे 16. दुसऱ्या चौकोनातील वार व दिनांक, शनिवार 24 डिसेंबर, रात्रीचे 22. प्रश्न दुसरा. खालील प्रश्नांतील योग्य पर्याय निवडा. अ. आंतरराष्ट्रीय वार रेषा ओलांडताना एखाद्या व्यक्तीला कोठून कोठे जाताना 1 दिवस अधिक धरावा लागेल. 1. पूर्वेकडून पश्चिमेकडे. 2. पश्चिमेकडून पूर्वेकडे. 3. दक्षिणेकडून उत्तरेकडे. 4. उत्तरेकडून दक्षिणेकडे. आंतरराष्ट्रीय वार रेषा ओलांडताना एखाद्या व्यक्तीला पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना 1 दिवस अधिक धरावा लागेल, म्हणून उत्तर पूर्वेकडून पश्चिमेकडे. आ. जर 15° पूर्व रेखावृत्तावर बुधवार सकाळचे 10 वाजले असतील तर आंतरराष्ट्रीय वार रेषेवर किती वाजले असतील? 1. बुधवार सकाळचे 6. 2. बुधवार रात्रीचे 9. 3. गुरुवार दुपारचे 2. 4. गुरुवार संध्याकाळचे 6. 15° पूर्व रेखावृत्तावर बुधवार सकाळचे 10 वाजले असतील तर आंतरराष्ट्रीय वार रेषेवर बुधवार रात्रीचे 9 वाजले असतील, म्हणून उत्तर बुधवार रात्रीचे 9. ई. जागतिक संकेतानुसार पृथ्वीवरील तारीख व वारातील बदल कोणत्या रेखावृत्तावर होतो? 1. 0°. 2. 90° पूर्व. 3. 90° पश्चिम. 4. 180°. जागतिक संकेतानुसार पृथ्वीवरील तारीख व वारातील बदल 180° रेखावृत्तावर होतो, म्हणून उत्तर 180°. ई. पृथ्वीवर दिवस आंतरराष्ट्रीय वार रेषेच्या कोणत्या दिशेला सुरू होतो? 1. पूर्व. 2. पश्चिम. 3. उत्तर. 4. दक्षिण. पृथ्वीवर दिवस आंतरराष्ट्रीय वार रेषेच्या पश्चिम दिशेला सुरू होतो, म्हणून उत्तर पश्चिम. उ. आंतरराष्ट्रीय वार रेषेमुळे जगभरात कशामध्ये सुसूत्रता येते? 1.
GPS प्रणाली. 2. संरक्षण खाते. 3. वाहतुकीचे वेळापत्रक. 4. गोलार्ध ठरवण्यासाठी. आंतरराष्ट्रीय वाररेषेमुळे जगभरातील वाहतुकीच्या वेळापत्रकामध्ये सुसूत्रता येते. म्हणून उत्तर वाहतुकीचे वेळापत्रक. प्रश्न 3. भौगोलिक कारणे लिहा. अ. आंतरराष्ट्रीय वाररेषा आजच्या युगात महत्त्वाची ठरत आहे. आंतरराष्ट्रीय विमानसेवा, दळणवळण सेवा, आर्थिक व व्यापारी व्यवहार यामध्ये सुसूत्रता यावी म्हणून आंतरराष्ट्रीय वाररेषा उपयोगी पडते. आंतरराष्ट्रीय वाररेषा वाराच्या समायोजनेच्या गरजेतून निर्माण झाली आहे. आजच्या आधुनिक आणि वेगाने घडणाऱ्या जागतिक घडामोडींच्या संदर्भात देखील आंतरराष्ट्रीय वाररेषा महत्त्वाची ठरत आहे. जागतिक दळणवळण, विशेषतः हवाई मार्गांच्या संदर्भात आंतरराष्ट्रीय वाररेषेमुळे वेळ व दिवसाचे गणित अचूक ठेवता येते. आंतरराष्ट्रीय वाररेषेमुळे वाहतुकीचे वेळापत्रक संपूर्ण जगभर योग्य पद्धतीने सांभाळले जाते. म्हणूनच आंतरराष्ट्रीय वाररेषा आजच्या युगात महत्त्वाची ठरत आहे. आ. पृथ्वीवर दिवस पॅसिफिक महासागरात सुरू होतो. भूभागावरील एखाद्या ठिकाणी दिवसाची सुरुवात झाली तर त्या ठिकाणच्या पूर्वेकडे व पश्चिमेकडे कोणता दिवस धरायचा यावरून गोंधळ झाला असता. असे होऊ नये म्हणून विशाल पॅसिफिक महासागरावरून जाणाऱ्या 180 अंश रेखावृत्ताला अनुसरून आखलेल्या आंतरराष्ट्रीय वाररेषेवर पृथ्वीवरील दिवस सुरू होतो व संपतो. याचाच अर्थ पृथ्वीवरील नवीन दिवस पॅसिफिक महासागरात सुरू होतो. प्रश्न 4. थोडक्यात उत्तरे लिहा. अ. आंतरराष्ट्रीय वाररेषा आखताना कोणत्या बाबी विचारात घेतल्या आहेत? आंतरराष्ट्रीय वाररेषेवर पृथ्वीवरील नवीन वार व तारीख सुरू होते. या रेषेच्या पश्चिमेकडे जो दिवस असतो त्याच्या मागचा दिवस या रेषेच्या पूर्वेकडे असतो. 180 अंश रेखावृत्ताची रेषा काही देशात जमिनीवरूनही जाते. त्यामुळे हीच रेषा जर आंतरराष्ट्रीय वाररेषा धरली असती तर एकाच देशात किंवा प्रदेशात 2 वेगळे वार व तारखा असा गोंधळ झाला असता. त्यामुळे आंतरराष्ट्रीय वाररेषा 180 अंश रेखावृत्ताला अनुसरून आखताना ती रेषा पूर्णतः समुद्रावरून जावी ही प्रमुख बाब विचारात घेतली गेली. त्याचप्रमाणे एकाच देशाचा बेटांचा समूह हा सुद्धा आंतरराष्ट्रीय वाररेषेच्या एकाच बाजूस असावा ही बाबही विचारात घेतली गेली. त्यामुळेच 180 अंश रेखावृत्ताला अनुसरून आंतरराष्ट्रीय वाररेषा आखताना काही प्रसंगी पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे वळवण्यात आली आहे. आ. आंतरराष्ट्रीय वाररेषा ओलांडताना तुम्ही कोणकोणते बदल कराल? आंतरराष्ट्रीय वाररेषा ओलांडताना आम्ही खालील बाबींचा विचार करू. पूर्वेकडे प्रवास करत जर आंतरराष्ट्रीय वाररेषा ओलांडली तर आहे त्या वार व तारखेच्या मागचा वार व तारीख ग्राह्य धरू.
पश्चिमेकडे प्रवास करत जर आंतरराष्ट्रीय वाररेषा ओलांडली तर आहे त्या वार व तारखेच्या पुढचा वार व तारीख ग्राह्य धरू. ई. आंतरराष्ट्रीय वाररेषा 180 अंश रेखावृत्ताप्रमाणे सरळ का नाही? आंतरराष्ट्रीय वाररेषा ही 180 अंश रेखावृत्ताप्रमाणे सरळ असती तर ती काही भागात जमिनीवरून गेली असती आणि त्यामुळे एकाच भूभागामध्ये रेषेच्या दोन भागात म्हणजे रेषेच्या पूर्वेकडे व पश्चिमेकडे दोन वेगळे वार व तारखा असा गोंधळ उडाला असता. हा गोंधळ टाळण्यासाठी आंतरराष्ट्रीय वाररेषा पूर्णपणे समुद्रावरून नेण्यासाठी ती काही ठिकाणी पूर्वेकडे वा पश्चिमेकडे वळवण्यात आली. त्यामुळेच आंतरराष्ट्रीय वाररेषा रेखावृत्ताप्रमाणे सरळ नाही. ई. आंतरराष्ट्रीय वाररेषा पृथ्वीवरील कोणत्याही भूभागावरून का गेली नाही? आंतरराष्ट्रीय वाररेषा भूभागावरून गेली असती तर या भागातील रेषेच्या पश्चिमेकडे एक वार व तारीख तर पूर्वेकडे त्याच्या मागची तारीख व वार अशी परिस्थिती उद्भवली असती. शिवाय ही रेषा काल्पनिक रेषा असल्याने भूभागावर ती नक्की केव्हा ओलांडली व तेथे नक्की कोणता वार व तारीख चालू आहे हे समजणे फार कठीण गेले असते. हा सर्व गोंधळ टाळण्यासाठी आंतरराष्ट्रीय वाररेषा कोणत्याही भूभागावरून न नेता ती पूर्णपणे समुद्रावरून गेली आहे. उ. आंतरराष्ट्रीय वाररेषा 180 अंश रेखावृत्ताच्या अनुषंगानेच का विचारात घेतली जाते? काही ठराविक ठिकाणांचा अपवाद वगळता 180 अंश रेखावृत्त हे जास्तीत जास्त सागरपृष्ठावरून जाते. त्यामुळेच आंतरराष्ट्रीय वाररेषासुद्धा सागरावरून आखण्यासाठी 180 अंश रेखावृत्ताच्या अनुषंगानेच विचारात घेतली जाते. प्रश्न 5. खालीलपैकी कोणत्या मार्गाने जाताना आंतरराष्ट्रीय वाररेषा ओलांडावी लागेल ते नकाशा संग्रहाचा वापर करून शोधा व पुढील नकाशात दाखवा. अ. मुंबई, लंडन, न्यूयॉर्क, लॉस एंजेलिस, टोकियो. आ. दिल्ली, कोलकाता, सिंगापूर, मेलबर्न. ई. कोलकाता, हाँगकाँग, टोकियो, सॅन फ्रान्सिस्को. ई. चेन्नई, सिंगापूर, टोकियो, सिडनी, सांतियागो. उ. दिल्ली, लंडन, न्यूयॉर्क. मुंबई, लंडन, न्यूयॉर्क, लॉस एंजेलिस, टोकियो. कोलकाता, हाँगकाँग, टोकियो, सॅन फ्रान्सिस्को. चेन्नई, सिंगापूर, टोकियो, सिडनी, सांतियागो. या मार्गाने जाताना आंतरराष्ट्रीय वाररेषा ओलांडावी लागेल. विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट अनिता गजलकर या चॅनलवर लवकरच इयत्ता 4थी ते इयत्ता 10वी विषय मराठी, इतिहास, भूगोल, विज्ञान यासोबतच नागरिकशास्त्र या सर्व विषयांचे व्हिडिओ अपलोड करण्यात येणार आहेत. तेव्हा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओना लाईक आणि कमेंट द्या. कोणत्याही विषयातील कोणत्याही पाठाचा स्वाध्याय पाहण्यासाठी यूट्यूबवर मराठी किंवा इंग्रजीमध्ये
स्वाध्याय लिहून समोर पाठाचे नाव लिहा आणि सर्च करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करण्यास व नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.